मोगाच्या भाव भयणीनो, जितके पॅरिश प्रीस्ट असतात त्यांना कोणाकी कॅनन लॉ माहीत ना, मॅरेज कॅनन लॉज माहीत ना. दे आर अनअवेअर ऑफ कॅनन लॉज, मॅरेज कॅनन लॉज. अँड ऑल कॅनन लॉज आर फेक. सगळे कॅनन लॉ फेक असतात. कित्याक ही सगळी इन्व्हेस्टिगेशन, जी मॅरेज कॅनन लॉ जी इन्व्हेस्टिगेशन असा ही काजाराच्या अगोदर जाय. एक्झाम्पल, इफ अ पर्सन इज सायकीक नेचर, घोव जर मेंटल असा, कॅनन लॉ 1095 हे फादरेंनी पहिले करूक जाय. मेडिकल सर्टिफिकेट घेऊन मागीर काजार करूक जाय. एरर ऑफ पर्सन, अगर कितें प्रॉब्लम आसा मनशाक आनी कितें प्रॉब्लम आसा, कॅनन लॉ 1097 हे फादरींनी पहिले पळोवंक जाय, मागीर काजार करूंक जाय. फ्रॉड, कॅनन लॉ 1098 हे कॅनन लॉ पहिले फादरांनी सगळे इनिशिएट करूंक जाय. मेडिकल सर्टिफिकेट घेवंक जाय. घोवाक इनसफिशियंट ऑफ यूज नाही, म्हणजे घोवाक जॉब ना, जॉब आसा की ना, वेदर ही इज रिस्पॉन्स, तो घोव भुरग्यांक पळोवं शकता काय ना, हे सगळे काय ना हे फादरांनी, ताका जॉब आसा की ना हे पहिले फादरांनी काजाराच्या अगोदर करूंक जाय. आणि ते डू ब्लाइंडली फॉर मनी, दे टेक मनी फॉर मॅरेजीस. अँड जेन्ना हे त्यांचे काजार जाता तेन्ना आणि कितें कुठल्या तरी कारणानुसार काजार पण करतात, ती ब्लाइंडली करतात, डोळे धापून काजार करतात लोकांचे. हे घोव कितें घोव बायल येडो आसा की ना ते पळयत ना, मेडिकल सर्टिफिकेट नसता, घोवाकडे पैसो आसा की ना ते पळयत नात, एरर ऑफ पर्सन, फ्रॉड पर्सन आसा हे पळयत नात पहिले फादर लोक आमचे पॅरिश प्रीस्ट. आणि मागीर तेंचे कितें प्रॉब्लम जाता, डिवोर्स जाता, मागीर अलेक्स डी मेलो छाती फुलयता, कॅनन लॉ 1098, कॅनन लॉ सायकीक 1095, कॅनन लॉ दिस दॅट. अरे हे तर तुम्ही पहिले करूंक जाय. म्हणून हे सगळे खोटे नियम असतात. आणि ज्या लोकांकी तुमका एनॅलमेंट जाय, तुमका एनॅलमेंट जाय, गोव्याची लोक असून देत किंवा सिंधुदुर्ग डायसची असून देत, माझ्याकडे या तुम्ही. माझ्याकडे हे सगळे कॅनन लॉ असतात, हे पळयात, हे दाखयता तुमका. अभ्यास करता हांव. फ्रॉड, कॅनन लॉ, हे कॅनन लॉ प्रमाणे तुमचे हांव डिवोर्स करता. हांव तुमकां सांगता, घोव बायलांनी शपथ, बायबलवरती शपथ घ्यायची आणि खोटे उलायचे, काय जायत ना, मरत नात तुम्ही. पण तुमका खरोखर डिवोर्स एनॅलमेंट जाय तर फादर अलेक्स डी मेलो तुम्ही खोटे उलवायचे. खोटे उलयल्यात तर तुमचे एनॅलमेंट जातले, ना तर जायत ना. खरे उलायचे ना यांच्या वाडा, पैसे पण द्यायचे, पण ही कहाणी बनवायची सायकीक नेचरची, एरर ऑफ पर्सनची, फ्रॉड पर्सनची, हे सगळे इनसफिशियंट ऑफ यूज ऑफ रिझन, हे जर कहाणी बनवायची, मागीर तुमकां ॲडमिट तुमकां काय ना हे मिळतले, एनॅलमेंट मिळतले. ओके, बाय बाय. व्हिडिओ आवडला जाता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.